Hello friends, welcome again all of you. We have started with thread sketches and last session we have finished with the thread profiles. Okay, आता different type of threads profiles झाल्यानंतर आजचा जो session आहे याच्यामध्ये आपण different type of fasteners especially nuts and bolts हा part आपण आज discussion मध्ये घेणार आहोत. बरोबर, तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की नट आणि बोल्ट ही जी अरेंजमेंट असते हे दोन मेटॅलिक सरफेसेस एकमेकाला जॉईंट करण्यासाठी वापरतात. आता जॉईंट करताना परमनंटली जॉईनिंग आणि टेम्पररी जॉईनिंग असे दोन विषय असतात. दोन सरफेसेस मध्ये जर आपण वेल्डिंग मारलं तर तो होतो परमनंट जॉईंट, म्हणजे कधी आपल्याला आवश्यक आहे तेव्हा तो काढू शकत नाही आपण. पण नटबोल्ट सारखी अरेंजमेंट अशी आहे की त्यामध्ये जर आपण लूजनिंग ऑफ नट जर केला तर आपल्याला 100% दोन सर्फेसेस हे काय करतात एकमेकापासून डिटॅच किंवा वेगळे वेगळे करता येतात. तर हे जे डिव्हायसेस आहेत हे डिव्हायसेस बेसिकली क्लॅम्पिंग साठी खूप चांगल्या पद्धतीने काय करतात, सर्फेसेसना क्लॅम्प करण्यासाठी यूज होतात. तर याच्यामध्ये दोन पार्ट्स एकमेकाला टुगेदर कसे जॉईन होतात याचं असेंब्लीचं ड्रॉइंग इथं दिलेलं आहे. मित्र, हा जो सेक्शनल सर्फेसेस तुम्हाला एका बाजूला दिसतोय हा एक वेगळा सर्फेस आहे आणि हा जो दुसरा उलट्या ह्याची सेक्शन लाईन आणि ह्याची सेक्शन लाईन एकमेकाला वेगळी वेगळ्या डिरेक्शन ला दिलेले आहेत. ऑफकोर्स त्या 45 डिग्रीला आहेत पण वेगळ्या वेगळ्या डायरेक्शन ला आहेत, याचा अर्थ दोन मेटॅलिक सर्फेसेस वेगळे आहेत. हे कन्व्हेन्शनल रिप्रेझेंटेशन आहे मटेरियल दाखवण्याचं ड्रॉइंग मधलं. हे सेक्शनल याचा प्रोफाईल इकडे इन्क्लाइन आहे आणि याचा सेक्शनल प्रोफाईल जो आहे तो इकडे इन्क्लाइन आहे, याचा अर्थ दोन वेगळे वेगळे मेटॅलिक सर्फेसेस आहेत. आणि हे दोन्ही सर्फेसेस इथं जॉईन केले, बघा ही नटबोल्ट असेंब्ली याच्यातून बसवलेली आहे. म्हणजे हा जो सरफेस आहे याला इथं होल आहे, या सरफेसला एक होल आहे आणि त्याच्यातून हा नट गेलेला. नट हा प्रकार काय आहे बेसिकली, तर नट हा एक हेडेड पोर्शन, एका बाजूला एका एंडला हेड असतं त्याचं, बरोबर, त्याला डोकं असं म्हणतो आपण, आणि दुसऱ्या बाजूला एक शँक असतो. बरोबर, शँक म्हणजे निमुळती साईज झालेली असते आणि त्या शँक वरती हा जो मधला सरफेस दिसतो हा शँक आहे मित्र. आणि ह्याच्यावरती एक्सटर्नली थ्रेड्स असतात, याच्यावरती काय असतात एक्सटर्नली थ्रेड्स असतात. आणि हा जो पार्ट आहे हा नट हेड आहे आणि हा हेड याच्या गळ्यात गळ्या बरोबर ही जी सर्क्युलर प्लेट दिसते ही प्लेट म्हणजे वॉशर आहे. काय आहे? वॉशर. हा सेपरेटली सुद्धा वॉशर असतो किंवा अशा पद्धतीचे नट सुद्धा मिळतात, बोल्ट सुद्धा मिळतात की ज्याला नेकला काय असतो वॉशर परमनंटली फिटेड असतो, म्हणजे विथ वॉशर असतो तो. तर इथून इथपर्यंत हा जो पार्ट आहे तो हेड आहे, हेडच्या खाली वॉशर आला आणि ही जी बॉडी दिसते सिलेंड्रिकल तिला शँक असं म्हणतात, जिच्या एक्सटर्नल सर्फेसेस वरती थ्रेड्स असतात. आणि मग याच्यावरती राईड होणारा हा जो आहे हा नट आहे, हा हेक्सागोनल नट आहे, याच्याही बेसला इथं काय केलं वॉशर दिलेला. हा आपण टाईट करत गेलो तर ह्या थ्रेड्स वरती राईड होत होतो, राईड होत होतो तो इथे येतो आणि याच्यामध्ये असा सर्फेस सापडल्यानंतर हा वॉशर त्याच्या सर्फेसेसला काय होतो कॉन्टॅक्ट करतो आणि मग त्याला अप्लाय प्रेशर केल्यानंतर तो नट त्याला दोन्ही सर्फेसेसना काय करतो क्लॅम्प करतो. तर अशा पद्धतीची अरेंजमेंट जी आहे त्याला आपण काय म्हणतो नट आणि बोल्ट असेंब्ली असं म्हणतो. इथं तुम्ही जर बघितलं तर फ्रंट व्ह्यू मध्ये हे अशा पद्धतीची असेंब्ली दिसते. इथं तुमचा हा हेक्सागोनल हेड आहे त्याचा, बरोबर, याच्यात प्रकार आहेत हेक्सागोनल हेड आणि स्क्वेअर हेड. इथं जो दिसतो तो हेक्सागोनल हेड आहे, एक दोन तीन भाग इथं दिसले की ओळखायचं हेक्सागोनल हेड आहे. हा वॉशरचा फ्रंट व्ह्यू आहे, त्याची बॉडी आहे सिलेंड्रिकल बॉडी आणि इथं जर बघितलं तर थ्रेडचा सिम्बॉल आहे. आपण बघितलं होतं ना थ्रेडचे इंटरनल थ्रेड आणि एक्सटर्नल थ्रेडचे आपण सिम्बॉल बघितले होते आणि सिम्प्लिफाईड हे जे त्याचं रिप्रेझेंटेशन होतं ते इथं आहे. इथून अशी रेस दिली आणि इथे उभी रेस मारली आणि इथून इकडे थ्रेडेड पार्ट आहे. हा वॉशर आहे, या वॉशरवर टाकलेला हा काय आहे नट आहे आणि हा नट याच्यावर राईट झाल्यानंतर हा उरलेला जो सर्फेस आहे तो या बोल्टचा. तर अशा पद्धतीचा आहे. साइडव्ह्यू मध्ये तुम्ही बघितलात तर तुम्हाला सर्क्युलर प्लेट दिसते मित्र. सर्क्युलर प्लेट म्हणजे वॉशरचा डायमीटर आहे. हे प्रोजेक्शन इकडे गेलं तर हे डायमीटर म्हणजे वॉशरचा डायमीटर. यानंतर ही जी हेक्सागोनल हेड आहे या हेक्सागोनल हेडचा हा हेक्सागोनल शेप दिसतो तुम्हाला, त्याच्यात एनक्लोज केलेला हा सर्कमफरन्स जो दिसतो तो सर्कमफरन्स आहे. आणि इथं ही जी बॉडी आहे सिलेंड्रिकल बॉडी त्याची जी आहे त्याच्यावरती जे थ्रेडिंग आहे त्याचं रिप्रेझेंटेशन इथं दिसतं. एक कंटिन्युअस डॉटेड लाईन आहे बोर पूर्ण झालेला आहे आणि त्याच्या आत जी आहे ती 3/4 नॉटेड लाईन आहे. एक्सटर्नल थ्रेडचं जे सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे आपण शिकलेलो आहोत आणि हे जे आहे डॉटेड पोर्शन हे सगळं त्याचं थ्रेडेड पोर्शनचं रिप्रेझेंटेशन साइडव्ह्यू मध्ये दिसते. ज्या पद्धतीने फ्रंट व्ह्यू दिसतो त्याच पद्धतीने मित्रो टॉप व्ह्यू दिसतो, त्याच्यामध्ये काहीही चेंज नाही. तर अशा पद्धतीने फ्रंट टॉप आणि साइड असा असणारा हा हेक्सागोनल
बोल्ट विथ नट असेंबली तुम्हाला इथं इथं दाखवली आहे आणि त्याचं डिटेलिंग इथं नावाने इथं करण्यात आलेलं आहे आणि ही असेंबली मेटल सर्फेसेसला कशा पद्धतीने जॉईन होते बरोबर आहे तर हे तुम्हाला या बाजूच्या फिगरमध्ये दाखवलं बरोबर आता हा जो असतो हेक्सागोनल पोर्शन नटचा तो कशा पद्धतीने आपण काढायचा याबाबतचं डिस्क्रिप्शन आपण याच्यानंतर बघणार आहोत आणि त्यासाठी आहे टाइप्स ऑफ नट्स बरोबर आता टाइप्स ऑफ नट्स मध्ये मी सांगितलं की हेक्सागोनल नट आणि स्क्वेअर नट अशा पद्धतीचे दोन नट आहेत तर त्यापैकी पहिला जो आहे तो हेक्सागोनल नट आहे आता हेक्सागोनल नट जो असतो त्याच्या टॉप सर्फेसला त्याला चॅम्पर केला जातो कारण मित्रो व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल सर्फेसेस एक्झॅक्ट रेक्टॅंग्युलर जर ठेवले तर टाइटनिंग करत असताना शार्प एजेस हे कदाचित मे बी रिझन आउट होऊ शकतात कशासाठी तर त्याचे शार्प एजेस कसून ऑपरेट करणाऱ्या माणसाला इजा होण्याची शक्यता जास्त असते छोटे छोटे ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असतात दुसरी गोष्ट त्याच्यावरती जेव्हा स्पॅनर सेट लावतात तेव्हा तो सर्फेस शार्प एजचा वियर आउट किंवा झिजण्याचे आपण बघतो बघा झिजलेला नट असतो त्याचे इजेस खराब होण्याची शक्यता असते आणि मग तो क्लॅम्प करत असताना जो वापरतो आपण पाना किंवा त्याला आपण हे स्पॅनर जो वापरतो तर तो त्याच्यावरती बसत नाही तो स्लिप होतो आणि हे ओने होऊन त्याला रेडियस दिली जाते आणि म्हणून त्याचे सर्फेसेस चॅम्पर्ड केले जातात 30 degree to 45 degree जनरली 30 degree हा हेक्सागोनल नटसाठी वापरला जातो तर अशा पद्धतीचा नॉमेनक्लेचर जे आहे याचा आयसोमेट्रिक व्ह्यू जर तुम्ही बघितला तर तो अशा पद्धतीने दिसतात याला 6 हेक्सागोनल फेस आहे इथं दिसताना तुम्हाला हा 1, 2 आणि 3 असे 3 आहेत बरोबर अशाच त्याच्या पाठीमागचे 3 असे 6 बाजू असतात त्याच्यामध्ये याच्यामध्ये नॉमिनल डायमीटर ऑफ बोल्ट जो असतो तो डी आहे काय असतो डायमीटर त्याचा डी नंतर थिकनेस जो असतो तो टी इज इक्वल टू डी आहे बघा मित्र हा टी आहे हा याची हाईट म्हणूया थोडक्यात आपण ती टी आहे आपण डायमीटर ठरवायचा नॉमिनल डायमीटर केवढा आहे समजा मी डायमीटर ठरवला 30 millimeter बरोबर तर माझा हाईट याची सुद्धा किती बरोबर व्हायला पाहिजे 30 millimeter व्हायला पाहिजे नंतर डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे ही त्याची विड्थ आहे आणि विड्थ आपल्याला कुठे दिसते साइड व्ह्यू मध्ये दिसते तर इथं साइड व्ह्यू मध्ये तुम्ही जर हेक्सागोनल बघितला असाल पोर्शन तर तुम्हाला हेक्सागोनल नट जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल की त्याचे दोनच तुम्हाला पोर्शन साइड व्ह्यू मध्ये दिसणार म्हणजे याला जर आपण साइड व्ह्यू ने इकडे बघितलं बरोबर आहे तर हा फेस आणि याच्या पाठीमागे इकडे गेलेला मागचा फेस हे दोनच फेस आपल्याला त्याच्यामध्ये दिसणार तर ती जी डब्ल्यू जी असते ती डब्ल्यू असते हे 1.5 D आहे इथे डी मिसिंग झाला मित्र 1.5 D + 3 millimeter ही त्याची विड्थ असते नंतर ही जी रेडियस आहे ही रेडियस आर इज इक्वल टू 1.5 D आता आर कुठे आहे तर तुम्हाला हा जो मधला हेक्सागोनल पोर्शनचा हा पोर्शन जो दिसतो याच्यासाठी इथं हा जो राऊंडअप केलेला कर्व आहे हा राऊंडअप केलेला कर्व त्याचा आहे 1.5 D आणि अँगल ऑफ चॅम्पर जो आहे तो अँगल ऑफ चॅम्पर हा इथला जो आहे तो 30 degree बरोबर आता हे काढायचं आहे कसं मी तुम्हाला सांगतो तर हे काढत असताना सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा आपल्याला टॉप व्ह्यू ह्याचं काढावं हा जो टॉप व्ह्यू आहे हा टॉप व्ह्यू इथं काढायचा आता हा टॉप व्ह्यू काढत असताना सगळ्यात पहिल्यांदा काय काढायचं तर टॉप व्ह्यू मध्ये आपल्याला काय करायचं आहे सर्कल ऑफ डायमीटर इक्वल टू डब्ल्यू काढायचं बरोबर म्हणजे इथं तुम्ही बघू शकता खाला काढायचं असेल तर हे सर्कल मी काढणार आहे आणि हे सर्कल काढताना डब्ल्यू डायमेन्शन घ्यायचं आणि आपल्याला माहित आहे डब्ल्यू इज इक्वल टू डायमेन्शन काय आहे तर 1.5 D + 3 mm बरोबर आहे लक्षात आलं म्हणजे मी काय पहिला ठरवायला पाहिजे डायमीटर डी ठरवायला पाहिजे समजा सपोज मी कन्सिडर केलेला आहे डी इज इक्वल टू कन्सिडर कॅपिटल डी इज इक्वल टू 30 millimeter बरोबर आता मग डब्ल्यू काय होणार देअरफॉर मग डब्ल्यू इज इक्वल टू काय होणार 1.5 × 30 बरोबर अधिक 3 म्हणजे हे किती झालं 45 आणि 3 किती झालं 48 millimeter त्याचं काय झालं काय झाली डब्ल्यू झाली विड्थ झाली मग मी काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं काय बघा की 48 millimeter डायमीटर झाला लक्षात घ्या सर्कलचा म्हणून त्रिज्या झाली 24 millimeter त्रिज्या असणारा मी एक वर्तुळ काढला सपोज ते वर्तुळ या पद्धतीने आलेलं बरोबर म्हणजे मी हे काढलं आतलं वर्तुळ आणि याचा डब्ल्यू जो आहे तो 24 आला मी याचा सेंटर लोकेट करतो आता आता तुझ्या लक्षात येईल दिस इज डब्ल्यू सॉरी दिस इज डब्ल्यू बरोबर आणि मग याला एन्क्लोज करणारा हेक्सागोन काढत असताना मी याला टॅन्जेंट काढायचं
आता हा हेक्सागोन इथं तयार झाला बघा, हा हेक्सागोन काढला बघा बरोबर. आता हा हेक्सागोन काढल्यानंतर काय करायचं, हा जो सर्कल आहे या सर्कलला वरती घेऊन जायचं. आता टॉप व्ह्यूचा विषय संपला, आता फ्रंट व्ह्यू जायचं. या दोन लाईन झाल्या कुठून आल्या, या सर्कल पासून या दोन लाईन झाल्या बरोबर. आता एक हॉरिझॉन्टल रेफरन्स पकडायचा बरोबर का, आणि या हॉरिझॉन्टल रेफरन्स पासून आता टी टाकायचा. टी थिकनेस टी इज इक्वल टू डब्ल्यू असतो, दिस टी टी इज इक्वल टू डी. ओके आता इथं बघा आपण बघूया टी किती येतो. टी इज इक्वल टू डी आहे, डब्ल्यू आहे, डब्ल्यू नाही डी आहे. ओके टी इज इक्वल टू डी म्हणजे डी आपण 30 मिलीमीटर घेतला, तर या पॉइंट पासून 30 मिलीमीटर वरती आपण एक रेस मारायचं बरोबर. आता हा जो पोर्शन आहे, हा पोर्शन याचं डायमेन्शन आपण टी इज इक्वल टू डी धरल्यामुळं दिस इज 30 झालं. काय झालं, 30 झालं बरोबर. आता काय करायचं, आपण हा पोर्शन आपल्याला मिळाल्यानंतर याला इथं नाव दिलंय बघा ए ए, दिस इज ए अँड दिस इज ए बरोबर. आता ह्या ए मधून, या ए मधून इथं बघा, ह्या ए मधून 30 डिग्रीची लाईन काढायची इकडं, या ए मधून 30 डिग्रीची लाईन काढायची. सपोज इकडे एक काढली बरोबर, आणि तुमची इकडची जी येणार आहे ती अशी येणार 30 डिग्रीची लाईन बरोबर. आता ह्या 30 डिग्रीच्या लाईन वरती ही जी इन्क्लाइन लाईन आली, ह्या इन्क्लाइन लाईन वरती आता आपल्याला काय करायला पाहिजे, बी बी हा सर्फेस लोकेट करायचा. हा बी बी सर्फेस, तर हा बी बी सर्फेस लोकेट करताना आपल्याला कसा करायला लागेल, तर आपल्याला हे प्रोजेक्शन वरती घ्यायला लागेल, हेक्झागनचं प्रोजेक्शन वरती घ्यायला लागेल. आता हे प्रोजेक्शन वरती तुम्ही घेतला, हेक्झागनचा हा कोपरा आणि हा कोपरा जर तुम्ही वरती घेतला तर तो अशा पद्धतीने आला. आता ही इन्क्लाइन लाईन 30 डिग्रीची, हे बघा मी इथे लिहितो 30 डिग्री ही इन्क्लाइन लाईन आणि ही हेक्झागनची व्हर्टिकल लाईन दोन्ही एकमेकाला कट झाला की इथं एक स्ट्रेट एज मिळते तुम्हाला, आणि स्ट्रेट एज म्हणजे मित्र हो बी बी आहे. बघा 30 डिग्रीची इन्क्लाइन लाईन ए मधनं काढलेली आणि त्याला ह्या हेक्झागनच्या दोन टोकांनी काढली की इथं बी बी मिळते. अशा पद्धतीने इथं बी आणि इथं बी जो आहे तो लोकेट केला. नंतर हा जो सेंटर आहे, हा सेंटर इथं ट्रान्सफर केला, इथं सेंटर ट्रान्सफर झाला, तर तुमच्या लक्षात येईल की ही सेंटर लाईन झाली बरोबर. आणि या हेक्झागनचे हा जो फेस आहे, या फेसचा पॉइंट वर ट्रान्सफर केला आणि हा पॉइंट वर ट्रान्सफर केला, तर इथं तुम्हाला लक्षात येईल इथं पॉइंट मिळाला सी आणि इथं पॉइंट मिळाला सी. हे बघा मित्र, इथं पॉइंट आला, सो सॉरी हा हा पॉइंट म्हणजे हा सी झाला आणि हा सी झाला. मग ऑब्झर्वर जेव्हा इकडे याला बघत असतो तेव्हा त्याला हा एज दिसतो, म्हणून हा सी डार्क होतो. हा पण पोर्शन काय होतो, डार्क होतो. लक्षात आलं का बघा, यानंतर हा पोर्शन डार्क झाला, हा पोर्शन चॅम्पर्ड फेस मध्ये आला, हा फेस झाला, आणि अशा पद्धतीने मित्र हो त्याचा फ्रंट व्ह्यू तयार झाला. मी मुद्दा वेगळ्या कलर मध्ये तुम्हाला ह्याचं रिप्रेझेंटेशन दाखवतो. ओके आता हे तयार झालं. आता इथला पोर्शन नंतरचा आहे तो रेडियस, सी सी मध्ये रेडियस मारायचा. इथं रेडियस येणार, हा रेडियस येत असताना हा रेडियस घ्यायचा आर, आणि आर किती आहे, तर आर इज इक्वल टू 1.5 डी. आर इज इक्वल टू किती आहे, 1.5 डी. म्हणून आर इज इक्वल टू 1.5 डी आहे. आपण केले 1.5 डी म्हणजे 45 ला, म्हणजे 1.5 × d 30 पकडलाय आपण, 45 मिलीमीटर येणार. 45 मिलीमीटर आल्यानंतर आपण काय करायचं बघा, इथून इथं या सेंटर लाईन वरती इथून इकडे 45 मिलीमीटर, हा किती काढला आपण 30, 45 म्हणजे साधारणपणे इथं पॉइंट येणार. या पॉइंट पासून, या सी पासून या सी ला मेकअप करणारा आणि तो एच्या सर्फेसला टच करणारा असा आर्क काढायचा. हा हा असा आर्क आला. मी तुम्हाला इथं हा पॉइंट इथं जोडून दाखवतो, दिस पॉइंट अँड दिस पॉइंट या दोन्ही मध्ये दिस इज आर अँड आर इज इक्वल टू आपली किती आलेली आता इथं 45 डिग्री ही रेडियस आहे. आणि मग एकदा ही रेडियस आल्यानंतर हा जो स्प्रिंट झालेला पोर्शन आहे हा मधला पोर्शन पुसून टाकायचा बरोबर. नेक्स्ट, आता इथली जी रेडियस आहे सी आणि बी मधली, सी आणि बी मधली ती अप्रॉक्सिमेशन काढायची. कशी काढायची, अंदाजे काढायची. मग ह्या दोन्ही मध्ये रेडियस जर काढायचं असेल आपल्याला बरोबर आहे, तर 45 पेक्षा निश्चितच कमी रेडियस येणार आहे. एक अप्रॉक्सिमेट याचा सेंटर काढून याला मेकअप करणारा कर्व अशा पद्धतीने काढायचा. आणि हे बघा, हे दोन्ही जे आहे, हे इकडचा हा कर्व आणि इकडचा सुद्धा हा जो कर्व येणार आहे, हे दोन्ही कर्व मित्र अप्रॉक्सिमेशन न काढायचे, म्हणजे
म्हणजे तुम्ही निश्चितच 45 पेक्षा कमी त्रिज्या घ्यायची आणि ह्याचा सेंटर काढायचं असते आणि बीचा सेंटर आणि त्याच्यावरती वाढवत समजा इथं एवढं डिस्टन्स घेऊन करायचं ही मारून बघायची जुळती का नसेल तर थोडं अंतर वाढवायचं जुळतंय का बघायचं जुळतंय का बघायचं आणि मग त्याला काय करायचं याच्या पद्धतीने मेकअप करायचं तर अशा पद्धतीने हा काय होतो मित्र हो त्याचा टॉप व्ह्यू वर्ण हा फ्रंट व्ह्यू कम्प्लीट होतो आता ह्याच्यामध्ये सुद्धा मित्र हो हा जो आपण टॉप व्ह्यू काढलेला आहे या टॉप व्ह्यू मध्ये आपल्याला हे दोन सर्कल काढायचे ना अजून बरोबर आहे तर दोन सर्कल पैकी तुमच्या लक्षात आलं काय बघा हे जे बाहेरचे कंटिन्युअस लाईन्स आपल्याला ज्या मिळालेल्या आहेत ह्या ज्या लाईन्स मिळतात त्या लाईन्स ना मी इथून इथं प्लॉट करतो या लाईन्स ला डिस्क्राईब होणारे जे सर्कल आहे बाहेरच्या लाईन वर डिस्क्राईब सर्कल होणार आहे ते त्रिकोण काढायचे आपण मित्र तर या डायमीटरनं आपण याला एक्सप्लेन केला तर तो अशा पद्धतीचा आला दिस इज द त्रिकोण ओके हा आणि मग याच्या आतलं जे घ्यायचं आहे आपल्याला तर ते याच्या इकडं आणि इकडं अप्रॉक्सिमेट डिस्टन्स आपण टाकायचंय डॉटेड म्हणजे आता ते या दोन्हीच्या आत आहे म्हणजे इथं येणार तो तर इथं एक डॉटेड येणार तो असं करेक्ट आता हे दोन्ही इकडे खाली प्रोजेक्ट करायचे आपण आणि इथं या डायमीटरचे जे सर्कल येते आता ते सर्कल मात्र आपण कंटिन्युअस काढायचं आता तुमचं इथं मी लक्षात येण्यासाठी हे त्रिकोण बाहेरचं काढतो डार्क ब्लू कलर वापरतो हे त्रिकोण कुठं आलं तर ह्या दोन कंटिन्युअस लाईन आणि हे जे आहे हे कंटिन्युअस कुठं आलं तर ह्याच्या आत अप्रॉक्सिमेटली आपल्या डिस्टन्सने मी दोन डॉटेड लाईन काढल्या आणि दोन डॉटेड लाईन काढून हा पोर्शन आला म्हणजे याला जर आपण डार्क केलं हायलाइट केलं तर हे तुमचं सर्कल दिसणार जे सगळ्यात पहिल्यांदा आपण काढलं होतं नंतर आपण काढलेला हा हेक्सागॉन दिसेल सगळ्या सर्कलच्या फेसेसना टँजेंट लाईन काढलेला हा हेक्सागॉन आला अशा पद्धतीने मित्र हो त्याचा टॉप व्ह्यू तयार आता साइड व्ह्यू काढायचा आहे हा साइड व्ह्यू साइड व्ह्यू मध्ये दोन फेस दिसणार आहेत आपल्याला बरोबर आहे आणि साइड व्ह्यू मध्ये दोन फेस दिसत असताना मित्र हा फेस आहे तो आणि हा फेस आहे बरोबर म्हणजे हे प्रोजेक्शन इकडनं आपण ट्रान्सफर जर इथं केलं तर इथं आपण एक्स वन वाय वन प्लेन जर काढली समजा या पद्धतीने इथे येणार एक्स वन वाय वन प्लेन होणार आणि ह्या एक्स वन वाय वन वन वरती हे दोन पॉइंट प्रोजेक्ट होणार आणि हे इकडे रोटेट झालं तर या ठिकाणी तुम्हाला हा पोर्शन मिळेल हा पहिला जो रेक्टॅंगल तुम्हाला मिळालेला आहे तो म्हणजे ह्या दोन लाईन एवढा पोर्शनच मिळत आहे हे दोन आणि हे आणि मग तो इथं तयार होतो आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या दोन डॉटेड लाईन ज्या इथं दिसतात दोन दोन त्या दोन डॉटेड लाईन्स म्हणजे इकडे दोन पॉइंट लाईन ट्रान्सफर झाल्या इकडे दोन लाईन ट्रान्सफर झाल्या त्या प्रोजेक्टवर इकडे आल्या की साइड व्ह्यू मध्ये तो तुम्हाला तिथं काय येणार डॉटेड लाईन आता हा काढण्यासाठी सुद्धा ही जी रेडियस आहे आर टू या ईई मधली म्हणजे ही रेडियस ही आर टू रेडियस सुद्धा अप्रॉक्सिमेटलीच आपण काढायचं त्याला काही डायमेन्शन नाही आहे डायमेन्शन फक्त ह्या आर ला होतं 1.5D बाकी कशाला नाही आहे मग ह्या आर टू ला पण तुम्हाला डायमेन्शन मिळणार नाही त्यामुळे हे जे दोन पोर्शन इकडे जातील त्याला मेकअप वगैरे करून तुम्हाला त्याच्यामध्ये काय करावं लागेल काढावं लागेल मी तुम्हाला तो साईडला फक्त प्रोजेक्ट करून दाखवतो की आता नुसतं थोडं डायमेन्शन बरोबर समजा इथं एक्स वन वाय वन आपण काढली हे दोन पॉइंट आले हे इथं रोटेट होतील हा इथं व्हर्टिकली अप जाईल हा इथं रोटेट होईल आणि हा इथं रोटेट होईल या पद्धतीने हे तीन पॉइंट आले आणि मग हे इकडे आहे असं ट्रान्सफर होणार बघा येस आता तुमच्या लक्षात हे दोन पोर्शन तयार झाले याच्यामध्ये हा रेडियस येणार हा रेडियस म्हणजे आर टू आहे हा रेडियस म्हणजे आर टू येणार बरोबर आणि दोन डॉटेड लाईन म्हणत असाल तर हा एक पॉइंट आणि हा एक पॉइंट हे दोन्ही पॉइंट इथं रोटेट होत आहे असे आणि इथून उभी लाईन येणार आणि इथून उभी लाईन येणार आणि मग इथं डॉटेड होणार या फॅशन मध्ये जो जसा आलेला आहे त्या फॅशन मध्ये इथं दोन डॉटेड लाईन झाले त्या दोन डॉटेड लाईन आणि मग इथं तो डॉटेड होणार तर अशा पद्धतीने मित्र साइड व्ह्यू त्याचा या पद्धतीने येणार या स्ट्रेट लाईन ज्या आहेत या स्ट्रेट लाईन त्याच्यामधल्या जाणार तर हा त्याचा साइड व्ह्यू तर अशा पद्धतीनं हा हेक्सागोनल नट जो आहे तर त्याचा फ्रंट व्ह्यू टॉप व्ह्यू आणि साइड व्ह्यू रिप्रेझेंट करण्यासाठी काही रूल्स आहेत हे रूल्स आता मी तुम्हाला इथं डिस्कस करून सांगितलेले तर त्या पद्धतीने तो काढायचा
प्रयत्न करायचा. ओके ठीक आहे, असाच आपल्याला स्क्वेअर पण येणार आहे, तो मात्र आपण पुढच्या सेशनमध्ये. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.